किरण रोगे बोट कॅप्टन आणि भूमिपुत्र आलेले आहेत. वहिनी काय काय आज लंच मध्ये? बांगडा. वा. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरनं कळलंच असेल तर हो, आपल्या भारतातील सर्वात पहिली बोट फिशिंग कॉम्पिटिशन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये KXA म्हणजेच कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स यांच्यातर्फे भरवण्यात आली आहे. आणि खरंच ही आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. ऑल ओव्हर इंडियामधनं जवळजवळ 50 ते 60 स्पर्धक या स्पर्धेसाठी आपल्या सिंधुदुर्गामध्ये आलेले आहेत. आणि यापुढे या स्पर्धेचे नियम काय आहेत, स्पर्धा कशा प्रकारची आहे, कुठले मासे या स्पर्धेमध्ये पकडले जाणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. आज आपण जाणार आहोत ते भोगवे येथील आर्यवर्त या रिसॉर्टमध्ये आणि तोच आपला बेस कॅम्प आहे आणि इथूनच उद्या या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे एक चांगली माहिती तुम्हाला मिळेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, हे आहे आर्यवर्त रिसॉर्ट भोगवे आणि इथेच आजची कॉम्पिटिशन आहे. तर बघूया, चला आतमध्ये जाऊन कॉम्पिटिशनची काय काय तयारी झाली आहे. तर मित्रांनो, उद्या KXA ने आयोजित केलेल्या सर्वप्रथम भारतातल्या डीप सी वॉटर फिशिंग टुर्नामेंटची जी गुडीज बॅग आहे ती आपण आज बघणार आहोत की ती कशी आपण काय प्रत्येक स्पर्धेला आपण काय काय देणार आहोत ते बघणार आहोत. जवळजवळ 4000 प्लस किमतीच्या सामान आपण प्रत्येक पार्टिसिपेंटला देणार आहोत. आपण एक एक करून बघूया की गुडीज बॅग मध्ये आपण काय काय देणार आहोत. तर उज्जोकडनं ट्विस्टर्सचे पॅकेट्स आहेत, त्याचसोबत स्केल्सकडनं आलेलं रील स्ट्रॅप आणि रॉड स्ट्रॅप असणार आहे. कसांकडनं एक बॅग असणार आहे, प्रत्येक स्पर्धाला भेटणार आहे. तसेच बर्कलीकडनं आलेले प्रिरिग हुक्स प्रिरिग लूर भेटणार आहेत. टॅकल बॉक्स भेटणार आहे. तसेच प्रत्येक स्पर्धाला आपल्या साईजची एक जर्सी भेटणार आहे, फिशिंग जर्सी भेटणार आहे, आपण बघू शकता. तसेच प्रत्येकाला एक एक ट्यूब मास्क भेटणार आहे. त्याचसोबत प्रत्येकाला एक एक जिग्स भेटणार आहे. त्याचसोबत जिगहेड हुक्स भेटणार आहेत. कास्ट अँड कॅच कंपनीकडनं आलेले जिगहेडचे पॅकेट भेटणार आहेत. कसांकडनं काही फिशिंग हुक्स आलेले आहेत ते भेटणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या होणाऱ्या स्पर्धेसाठी जे आपले टॅकल स्पॉन्सर्स आहेत ज्यांनी या गुडीज बॅग साठी सामान दिलेलं आहे हे सगळे या बॅग्सवर आहेत. तर उद्या होणाऱ्या टुर्नामेंटसाठी आम्ही जामच उत्साहित आहे आणि नक्कीच उद्याच्या टुर्नामेंटला आपल्याला जाम मजा येणार. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवून आता एक टीम मीटिंग आहे उद्याचं नियोजन करण्यासाठी. ज्या ज्या बोट्स आहेत किंवा बोट कॅप्टन असतील तर त्यांच्याबरोबर आता मीटिंग होणार, ज्याच्यामध्ये त्यांना सगळं ब्रीफ केलं जाईल की उद्या किती वाजता निघायचं आहे, कुठून निघायचं आहे, कोणी कसं काय, किती वाजता थांबायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी आताच्या मीटिंगमध्ये सगळ्यांना दिल्या जातील. अभिदा, पियुष, आता आपण काय करतोय? आपण ऍक्च्युली जे टीम्स येणार आहेत त्यांना बोट कॅप्टन असाइन करायचे. अच्छा. लॉटरी सिस्टीमने आपण बोट कॅप्टन असाइन करायचं. ओके. तर सगळ्या बोट कॅप्टन्सची नावं आता चिठ्ठीत लिहून ओके चिठ्ठ्या टाकणार आहे आणि नंतर जी पण टीम येईल त्यांच्या टीम मेंबरनी चिठ्ठी उचलायची आणि त्यांना बोट कॅप्टन तो मिळणार. ओके. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी बोट कॅप्टन बरोबर बसून प्लॅनिंग डिस्कशन किंवा जे काय दे आर अलाउड. हे जे बोट कॅप्टन आहेत हे इकडचे स्थानिक आहेत? हो, सगळे आपले मालवणचे ज्यांच्या बोट्स आहेत. ओके. आणि त्यांना आपण बोट कॅप्टन दिलेलं आहे. म्हणजे जो बोट चालवणार तो बोट कॅप्टन, जो बोट चालवणार तो बोट कॅप्टन. ओके. आणि चिठ्ठ्यांद्वारे तो
ज्यांना जसं लक आहे तसं तो मिळणार. तसं मिळणार. आणि बोट कॅप्टनला स्पेशल कॅश प्राइज ठेवलेलं आहे. अच्छा. म्हणजे ज्या बोटीचा म्हणजे जी बोट जिंकेल त्या कॅप्टनला 10,000 रुपये आपण कॅश प्राइज ठेवलेलं आहे. सुपर. कारण त्यांचेच पण स्किल तिकडे महत्वाचे आहे. नक्कीच नक्कीच. त्यामुळे सगळे प्रोफेशनल फिशरमॅन असल्यामुळे सेफ्टी आणि स्पॉट्स हे सगळे प्रॉपरली मेंटेन होणार. स्पॉट्स पण चांगले कव्हर होणार. नक्कीच नक्कीच. तर तुला काय वाटतं दत्ता दादा, काय कॅच होईल उद्या? उद्याचे कॅचेस तर चांगले व्हायला पाहिजे. जीटीचं वगैरे जास्त चान्सेस आहेत सध्या. जीटी सुरमई आहे आपल्या इकडे, क्वीनफिश आहे. तर बघूया कॅचेस काय काय होतात. आणि विनर ठरू शकतो जास्त मोठा काढला तर ग्रुपर, कारण तो सगळ्यात आपल्याकडे मोठा मासा भेटतोय. ग्रुपर कोबिया. लक्षद्वीपचे हिरो. काय म्हणतो, काय कॅच उद्या? बघू आता उद्या कोणाला काय. वेदर कसं आहे? वेदर चांगलं बेस्ट आहे. चेतन टिकम. तर इथे टॅकल शॉप देखील आहे. विनोदा सीत आपल्या लक्षद्वीपच्या व्हिडिओमध्ये मोठा गेम केलेला. तर हे जे टॅकल शॉप आहे ते विनोदाचं आहे. आपण लक्षद्वीपच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं. बरेचसे लुअर्स बिअर्स सगळे रबर शेड हुक्स या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर दुसरं आहे फिश ऑन टॅकल. अक्षयला तर तुम्ही फिश ऑन टॅकलच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. सो बरेचसे लुअर्स बिअर्स रबर शेड बऱ्याच गोष्टी आहेत विक्रीसाठी. रॉड पण आणलेस? रॉड अभिनव दादाने आणलेले. अच्छा. आणि बॅग्स मग उद्या पण आपलं शॉप असणार. तर थोड्याच वेळात चिट्ट्या काढण्याचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी आपले गुडी बॅग्स येऊन ठेवलेले आहेत आणि ह्या प्रत्येक टीमचे टी शर्ट्स आणि त्यांचे फ्लॅग. हॅलो गाईज, टीम सगळे टीम जेवढे पण टीम मेंबर आता आहे, आय होप सगळ्यांना रूल्स कळलेले टुर्नामेंटचे. आपल्यावर आता आपण कॅप्टन चूज करणार आणि मार्शल चूज करणार आहे चिठ्ठी उचलून. ठीक आहे. कॅप्टनला आम्ही सगळं ब्रीफ केलेलं आहे. तर उद्या टीम्स ज्या खेळणार आहेत त्यांनी आपल्या जबाबदारीने खेळायचं आहे. आपल्या सेफ्टीची पूर्ण काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. मासा लँड करणं, हुकअप झाल्यानंतर लँड करणं टीमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला गरज पडली तरच तुम्ही कॅप्टन आणि हेल्परला सांगायचे की आम्हाला लँड करा, अदरवाईज ते तुम्हाला हेल्प करणार नाहीये. जर त्यांना मासा लागला आणि तुम्ही त्यांची मदत घेतली आणि त्या प्रोसेसमध्ये जर मासा सुटला तर बोट कॅप्टन त्याला जबाबदार नाही. ती जबाबदारी तुमचीच आहे. तुम्हाला जे काय तुमचा गेम प्लॅन आहे आता तुम्ही कॅप्टनला भेटा, त्यांच्याशी बोला आणि गेम प्लॅन सेट करा. ठीक आहे. उद्या तुम्हाला काही वाटलं मला ट्रोलिंग करायचंय, जिगिंग करायचंय, बेट फिशिंग करायचं, काही पण करायचंय, कॅप्टन तुम्हाला पूर्ण सहकार्य करणार आहे. ठीक आहे. त्यामुळे तो काही विषय नाही की बाबा मला कॅप्टनने इकडे नाही नेलं तिकडे नाही नेलं. पूर्ण बाउंड्री कॅप्टनला माहिती आहे कुठे जायचंय आणि कुठे नाही जायचंय. चला सुरुवात करूया. या साईडला टीम आहे. टीम मेंबर येणार, कॅप्टन आणि मार्शल चिठ्ठीद्वारे सिलेक्ट होणार. चला पहिली टीम. चला भूमिपुत्रांनी सुरुवात करा. भूमिपुत्रांनी. भूमिपुत्र 22 किलोचा सुरमई लँड करणारा माणूस नरहरी निवातकर. नरहरी निवातकर. कोण आहे? रोहितची बोट. बोट कॅप्टन. हा ओपनचे टायटन नाही. मार्शल कोण आहे? क्रिस्टन मार्शल. दोन्ही तुझ्याकडे रोहित तुमचं सगळे गुडी बॅग आणि फ्लॅग घे आणि फ्लॅग दादाकडे दे. सुनील राहुल. टीम कुठली आहे तुझ्या? टीमचं नाव काय? ओपन सी टायटन्स. ओके. हे तुझे कॅप्टन सुनील राहुल दादा. मार्शल काय? आहे ना. मार्शल. अक्षय. तुमचं फ्लॅग जर्सी काढो दादा. तुमच्या टीमचं नाव काय? फिश हंटर. ऋषी दादा. दादा टीमचं नाव काय? फिन फायटर्स. मार्शल पण काढ. प्रकाश कुमठेकर. प्रकाश कुमठेकर आले नाहीत. आणि नंबर घ्या. बोट कॅप्टन रोशन. मार्शल रोशन. रोशन. रोशन तो पण आला नाही. रोशन. इंडियन इंडियन अँगलर. एंगलर्स. मॅडम आगे आ कॅप्टन चूज. इंडियन एंगलर्स. सतीश टिकम. सतीश टिकम.
सतीश टिकम हे तुला मार्शल कोण आलाय? किरण रोगे कॅप्टन मार्शल राजा रोगे. अरे टीमचं नाव पुन्हा सांग. टीमचं नाव सांग. तुझं किती टोटल किती टीम आहेत? 12 टीमचे 12 फ्लॅग 12 टी शर्ट. सुप्रभात मंडळी. आजचा कॉम्पिटिशनचा दिवस आहे आणि आता सगळी तयारी झालेली आहे. वाजलेले आहेत सकाळचे 4:30 आणि 5:30 वाजता आता या ठिकाणी सगळे कॉम्पिटिटर भोगवे बीचला येणार आणि 5:30 वाजता सगळेजण फिशिंगसाठी निघणार. सो 5:30 ते 1:30 हा फिशिंग टाईम आहे. सो आता जी काय मजा आहे ती आपल्याला समुद्रात बघायला मिळणार. मित्रांनो, या अगोदर तुम्ही स्पोर्ट्स फिशिंगचे जे आपले व्हिडिओ बघितले, जर तुम्हाला देखील ही स्पोर्ट्स फिशिंग करायची असेल तर बोट अवेलेबल करून हवी असेल किंवा बोट हवी असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. RS स्पोर्ट्स फिशिंग ॲडव्हेंचर. पहिली टीम स्टार्टिंग पॉइंटला जाते. बेस्ट लक. बेस्ट लक. बेस्ट लक मुराद भाई. थँक्यू सो मच लकी बाय. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. बेस्ट लक. बेस्ट लक. येते बोट कॉन्टॅक्ट झाला बोटशी? नाही येतोय. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. झाला सगळं सेटअप? ऑल सेट? All set. Yes. बेस्ट लक. Let's go. Guidelines for all the participants for the first ever of India open sea fishing competition. I hope people catch best of the fish there. डेफिनेटली. थँक्यू सो मच. Great effort by KXA. या बेस्ट लक. बेस्ट लक सर. तुमची टीम कुठली आहे? फ्रॉम दापोली. रत्नागिरी. बेस्ट लक सगळ्यांना. टाईट लाईन. तर या अशा पाण्याच्या बॉटल्स घेतलेल्या आहेत आणि गार्बेज बॅग पण दिलेली आहे पाण्याच्या बॉटल टाकायला. आणि सगळ्या बोटी हळूहळू येत आहेत. सो त्यांना त्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतोय. नसतात जाऊन बोटी थांबतील आणि कॉल दिल्यानंतर सगळ्या बोटी निघतील. सगळ्यांना सगळ्या बोटीमध्ये एक एक टाका. हे पाण्याची बॉटल घेऊन जा. चला टीम तांडव. चला बेस्ट लक. अरे ओमकार बेस्ट लक. टाइट लाईन. खायची टीम तुमची? मलबारी. तर आपली सपोर्ट बोट आहे जी नाश्ता प्रोव्हाइड करते. नाश्त्यामध्ये काय आहे रे अभि? नाश्त्याला काय? नाश्त्याला आपल्याकडे ऑमलेट आहे, पोहे आहेत, अच्छा, पाणी आहे. व्हेज नॉन व्हेज सगळे. ओके चलो. तर फायनली सगळ्या बोटी गेलेल्या आहेत, निघालेल्या आहेत फिशिंगसाठी. प्रत्येक जण आपापली स्ट्रॅटेजी बनवतोय. कोण या बाजूला जातोय, कोण त्या बाजूला जातोय. पण लिमिटेड एरिया आहे. न्यूती लाईट हाऊस पासून ते या नस्ताच्या समोरपर्यंतचा असा काही ठराविक एरिया प्रत्येक कॅप्टनला सांगितलेला आहे. सो ही आमची सपोर्ट बोट आहे. कुठली बोट बंद झाली काय झाली तर डबल इंजिन लावून आपली सपोर्ट बोट ठेवलेली आहे.
पाण्याच्या बॉटल्स, नाश्ता सगळ्यांना दिलेला आहे. फोटो फोटो बताव बताव दाखवा दाखवा दाखवा. ग्रुप वर फोटो ग्रुप. हे मार्शल मार्शल. हा मार्शल. हे कोणाला उका बा कोणाला? अरे एक नंबर. काय आहे काय आहे? दाखव बॅराकुडा दाखव दाखव. सुपर साइज बॅराकुडा. लवले. मार्शल कोण आहे? मार्शल मार्शल कोण आहे? मार्शल प्रदीप मी आहे. ग्रुप वर आहे ना. लवले लवले. तर आपल्या बरोबर विंग कमांडर आहेत जे बँगलोर वरन आलेले आहेत. कसं वाटतंय टुर्नामेंट? कशी वाटतंय? Three cheers for Indian anglers. Hippe, hippe, hooray, hippe. Hooray, hooray, hooray. आसिफ भाई क्या कॅच आहे? त्याला फोन कर, त्याला म्हणा तुमची एक जीटी आहे. त्याचे प्रॉपर फोटो टुर्नामेंट ग्रुपला टाका. कोणत्या ग्रुपला टाकायची? अरे लवले 4 गेले. सुपर जीटी. सुपर. कोणाला बसली? नागेश भाई. आपल्या सिंधुदुर्गाची स्थानिक टीम. काय काय कॅच काय? दाखवा दाखवा. पुढचा हाता पंजा एवढा भेटलाय की कोणाला भेटला? राजेंदा. वा वा वा. रेड ग्रुपवर. मस्त मस्त. हे काय कॅच आहे? कोकर आहे. मगाचा ग्रुपवर. तो फोटो नाही ग्रुपवर पडलाय. टायमिंग टाका त्याचं आणि पूर्ण डिटेल टाका. टीम कुठली आहे, अँगलर कोण आहे. टीम कॅप्टन त्याला चेक करणं व्हॉट्सअप जरा. ग्रुपवर दाखव. ग्रुपवर किरण रोगे बोट कॅप्टन. एक नंबर एक नंबर. एक त्याचा फोटो पडला. पुन्हा वर घे ना. पुन्हा वर घे. एकदा वर कर. एक नंबर. जबरदस्त जबरदस्त. सुपर सुपर सुपर. काय हे आपले ब्रँड पार्टनर आहेत. बोन ब्रँड स्पॉन्सर. बोन ना. यांनी हा रॉड आणलाय. सर क्या कॉस्ट है ये लाइट वेट रॉड का? Actually, for the bond rods, right now we are doing it in the on the ultralight. We are doing it bond both and bond and Fichard. Okay. So Fichard is the most economical price, like 3,600. That price range it comes. But if we go we have a wide variety of spec is there. So that comes from around 15,000 to up to 30,000-35,000 rods are there. Okay. So right now today I am not that much prepared, so I could not able to pick up my tackles. Thank you. So definitely next time we'll do. Definitely. Second small catch. हाँ. तर आता आपण सगळीजण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. 2:30 वाजेपर्यंत आपल्याला आर्यवरती या ठिकाणी पोहोचायचं आहे. तर सगळ्या बोट ज्या आहेत त्या छोट्या छोट्या तर लांबच्या दिसत आहेत त्या परतीच्या प्रवासाला लागलेल्या आहेत. इथे देखील एक बोट आहे. आणि आता जेवून मग बक्षीस समारंभ ना. जेवून झाल्यानंतर बक्षीस समारंभ आहे. तर या सगळ्या बोटी आता परतीच्या प्रवासाला येत आहेत.
आता किनाऱ्याला आल्यावर आर्यवर्त रिसॉर्टकडे आपण पुन्हा आलेलो आहोत आणि आता किनाऱ्याला आल्यावर प्रत्येक बोटीत किती मासे आहेत तो काउंट होणार, किती किलोचा मासा आहे तो काउंट होणार आणि नंतरच मग पुढची प्रोसिजर होईल बक्षीस समारंभाची. आपल्या केएक्सच्या विनंतीला मान देऊन युट्यूबरची संपूर्ण टीम आलेली आहे. केएक्सच्या तर्फे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. जेवायला पहिला मिळेल, पहिला येणार आहे बोटीला. सगळ्यांचंच या स्पर्धेला जे सहकार्य आहे त्यापैकी खरंच राजाचं सहकार्य खूप मोठं आहे आणि त्याने पूर्ण स्पर्धेसाठी वाहून घेतलेलं. आणि आपण जो आणलेला कचरा तो आपण या बॅगमध्ये टाकणार आहोत, कुठे समुद्रात फेकला नाही जाणार याची काळजी देखील आपण सगळ्यांनी घेतलेली आहे. ज्यांना फर्स्ट कॅच होता ती देखील बोट आलेली आहे. शिदा काय कॅच होता? एक बॅराकुडा भेटला. बॅराकुडा आहे. बोट बदलने का है क्या? बोट केरळावर ना अजित भाई बोट बदलने का है क्या? जबरदस्त कॅच या बोटीला आहे. काय कॅच आहे नंतर? बस फिश बोट में रखो. तर बक्षीस समारंभाला सुरुवात करण्या अगोदर सगळ्यांसाठी या ठिकाणी लंच अरेंज केलेलं आहे केक्सकडून. वहिनी काय काय आज लंच मध्ये? बांगडा, वा, बांगडा फ्राय, बांगडा करी, वा, ड्राय प्रॉन्स. अच्छा, सुपर. सगळे जेवत आहे. कसं आहे जेवण? कसं आहे जेवण? कसं आहे? आवडलं जेवण? सगळे जेवण. जेवण कसं आहे? रोहित जेवण कसं? किंग गोबरा. आसिफ भाई, यस भाई, क्या भाई डरा था. कडक कॅच. टीम मलबारी सब लोग खड़े होते. तर आपल्या बरोबर सँडी भाऊ. सँडी भाऊ, तुमच्या टीमचं नाव काय? टीम मलबारी. आणि कुठून आहेत सगळेजण मेंबर्स? आम्ही नॉर्थ साऊथ मँगलोर, कर्नाटक आणि नॉर्थ केरला. अरे वा, जबरदस्त कॅच. थँक्यू. एक फोटो प्लीज. तर आपल्या बरोबर बच्चा आहे. बच्चा, आपल्या टीमचं नाव काय? तीन फायटर. आणि आपण कुठून आलात सगळे? रत्नागिरी, दापोली. टीम मलबारीचा वेट बघूया किती झालं. 12.5. एक मिनिट, थोडा अँगल 12.5. अभी 12.5. 12.500 करेक्ट. 12.500. ओके, सॅटिस्फाईड? तर तुमचं ते हे कुठे? तर आपल्या टीमचं नाव काय? आणि कुठून आलात सगळे? गोवा. सगळे गोव्याचे आहेत. आणि कॅप्टन किरण. सुपर. तर आपल्या बरोबर आणखीन एक टीम आहे. आपल्या टीमचं नाव काय? फिश हंटर. आणि कुठून आलात सगळे? पनवेलवरनं. आणि बोट कॅप्टन ऋषिदा. आणखीन एक टीम. सो पराग दादा, आपल्या टीमचं नाव काय? रेड मरीन. आणि आपले सगळे कुठून आला तुम्ही? रत्नागिरीतले सगळे. बॅरागुडा फिश हंटर टीम. 5.138. फिश हंटर कोण आहे आपला कॅप्टन? टीम कॅप्टन सॅटिस्फाय ना तुमचं वजन? ओके, बरोबर. ही कुठली टीम आहे? रेड मरीन.
7.710. 7.715 आहे. 715 तुमचं मेंबर परत दादा वेटशी सॅटिस्फाईड तुम्ही? वैभव दा मगाशी मी नव्हतो तेव्हा जे वेट झाले ज्यांची वेट घेतली ते सगळे सॅटिस्फाय आहेत ना? पण लगेचच आजच्या या पारितोषिक वितरण समारंभाला सुरुवात करणार आहोत. सर्वांना विनंती आहे जे आपल्याला मान्यवर लाभलेले आहेत त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी कृपया स्टेजच्या समोर या ठिकाणी आपण खुर्चीची जी आसन व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी आपण येऊन आसनस्थ व्हायचंय. आपण केएक्सएची इंडियाज फर्स्ट डीप सी बोट फिशिंग टुर्नामेंट साठी सगळेजण सगळे अँगलर्स एकत्र आलो. एकदा जोरदार टाळ्या केएक्सए साठी आणि सगळ्या अँगलर्ससाठी होऊन जाऊ दे. या कार्यक्रमाला सुरुवात करण्याअगोदर आपल्यातले एक बेस्ट अँगलर ज्यांना अँगलिंगचा खूप मोठा एक्सपिरियन्स होता असे प्रदीपजी बोडस जे पुण्याचे अँगलर होते यांचं 3 सप्टेंबर रोजी ते वारले, आपल्यातलं निघून गेले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी सर्व अँगलर्सला आणि मान्यवरांना विनंती करतो की सगळ्यांनी 2 मिनिटांसाठी आपल्या जागेवर स्तब्ध उभं राहायचे. आम्हाला आम्ही सुरुवात करत आहोत आणि या स्पर्धेतील मॅक्स कॅच म्हणजे जास्तीत जास्त ज्या स्पर्धकाने मासे पकडले शुभ असते या पारितोषिकाचा आपण स्वीकार करावा. Okay, good evening ladies and gentlemen. Here is the management team of KXA Anglers. KXA Anglers are the pioneers. इंडियामध्ये various angling associations आहेत, whether वासी बँगलोरला किंवा AIGFA मुंबईला, but KXA कोकणात असून सुद्धा the way they work hard, the way they put in their effort and all, हे जे लोक आहेत हे दिवस रात्र एक करून जसे प्रयत्न करतात, कुणी कतारहून येतं, कुणी मुंबईहून येतं आणि ते सगळे इथे एकत्र होऊन त्यांनी आपल्या देशाची सर्वप्रथम डीप सी फिशिंग कॉम्पिटिशन केली. जी डीप सी फिशिंग कॉम्पिटिशन केली आहे त्याच्यामध्ये जे प्रयत्न त्यांना करावे लागले, सगळे परमिट्स घ्यावे लागलेत, सगळे तिथे इथे त्या अरेंजमेंट्स करावे लागले. इमॅजिन इथे यायला रस्ता सुद्धा डिफिकल्ट आहे आणि इथे त्यांनी लोकांना बोलवलं. इथे पार्टिसिपेंट्स एन्थुझियास्ट आले गुजरातहून, इथे आले बँगलोरहून, इथे आले मँगलोरहून आणि ते सगळे इथे एकत्र होऊन त्यांनी पार्टिसिपेट केलं. त्याचा सक्सेस जो झाला त्याचा जो रिझन आहे त्याचे जे मेन सूत्रधार आहेत, दिस इज द मॅनेजिंग टीम. ओके, अँड दिस इज द मॅनेजिंग टीम हू मेड दिस इव्हेंट अ सक्सेस. आणि अशा छोट्याशा खेड्यात कोकणच्या
असा मोठा आयोजन करणं, अशी बोट्स लावणं अँड द काइंड ऑफ अरेंजमेंट्स दे डिड. इमॅजिन 12 टीम्स, 12 बोट्स हेवी सीज मध्ये, त्यांच्यासोबत 3 स्पेशल बोट, त्यांच्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, त्याच्यामध्ये मेडिकल फॅसिलिटीज, ब्रेकफास्ट ऑन बोर्ड. म्हणजे आप मच्छी पकड़ रहे हैं एंड ब्रेकफास्ट इज कमिंग टू यू. हाँ भाई ब्रेकफास्ट करो. हु अरेंजेस दिस काइंड ऑफ अरेंजमेंट्स एंड ऑल दैट? So all these arrangements, all the goodie bags, all the tackles, everything and all kind of very high class arrangements were done by this team of KXA. We wish them all the very best for the future. तर मित्रांनो, KXA म्हणजेच कोकण एक्सेल अँगलर्सची आपल्या भारतातली सर्वात पहिली बोट फिशिंग स्पर्धा तुम्ही पाहिलीच असेल. कशा प्रकारे ही स्पर्धा संपन्न झाली. खरंच KXAचे मी आभार मानतो की आपला सिंधुदुर्ग असू दे, रत्नागिरी जिल्हा असू दे किंवा आपल्या कोकणमध्ये अशा प्रकारच्या जे स्पर्धा भरवतात, या स्पर्धेतनं अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. जसं तुम्ही बघितलं तर जवळजवळ 60 स्पर्धक या स्पर्धेसाठी संपूर्ण भारत देशातनं आपल्या या सिंधुदुर्गामध्ये आलेले, या भोगवे गावामध्ये आलेले, आणि त्यामुळे इकडल्या स्थानिक लोकांना एक रोजगाराची संधी मिळाली. म्हणजे होमस्टे असतील, ट्रान्सपोर्ट सर्व्हिस असतील किंवा हे वॉटर स्पोर्ट्स असतील, त्यांना कुठेतरी एक छोटीशी रोजगाराची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. तर पुन्हा एकदा KXAचे फार फार आभार. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमच्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळते. अशा छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. देव बरे करा.